हेडलाईन्सचे प्रायोजक आहे एनबीसी बेअरिंग्स। लांब पळण्यासाठी निलेश लंकेंची उमेदवारी थांबवण्यासाठी नगरच्या बाहेरच्या उद्योजकाला पाठवलं होतं, शरद पवारांचा दावा। अमेरिकेच्या पत्रकारासमोर पवार सगळं कुटुंब जवळ घेऊन बसले होते, कुटुंब एक आहे हे मीडियाला दाखवण्याचा प्रयत्न, अजित पवारांचा शरद पवारांवर निशाणा। बारामतीची सून खेडेल आपल्या सगळ्यांचं ऋण, मला मोठ्या मतांनी विजय करा, सुनेत्रा पवारांची बारामतीकरांना साद। बारामतीची निवडणूक भावनात्मक केली जाते, भावनेच्या मागे जाऊ नका, एकत्रित काम केल्यास 3 लाख मतांनी सुनेत्रा पवार निवडून येतील, शिवतारेंचं कार्यकर्त्यांना आवाहन। भाजपसोबत जाण्यासाठी आमची कधीही संमती नव्हती आणि राहणारही नाही, शरद पवारांनी अजित पवारांचा दावा फेटाळला। 2019 आदित्यला मुख्यमंत्री बनवून फडणवीस दिल्लीत जाणार म्हणाले होते, फडणवीसांनी मला माझ्याच माणसांसमोर खोटं पाडलं, वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरेंचा दावा। शिवसैनिकाला नाही तर उद्धव ठाकरेंना आदित्यलाच मुख्यमंत्री करायचं होतं हे सिद्ध झालं, भाजप नेत्यांना बदनाम करण्याचं काम सुरू, अतुल भातखळकरांसह प्रसाद लाड यांची टीका। शब्द पाळला नसेल तर चुकीचं, उद्धव ठाकरेंनी केलेल्या दाव्यानंतर शरद पवारांची प्रतिक्रिया। ठाकरेंना पंतप्रधान पदाची संधी मिळाली तर पवार पाठिंबा देतील, ठाकरेंना देशातील अनेक नेते पसंती देतील, संजय राऊतांचं वक्तव्य। नाशिक परभणी गडचिरोली साताऱ्याची जागा न मिळाल्यानं दादांच्या पक्षातला एक गट नाराज, सक्षम उमेदवार असतानाही जागा हातातून गेल्यानं नाराजी, सूत्रांची माहिती। आमच्याकडे मोदी गॅरंटी, चिखलीकर आणि बाबूराव कदम यांचा रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजय होणार, मुख्यमंत्री शिंदेंचा विश्वास। व्यापक जनहिताचा निर्णय घेऊन बीड लोकसभा न लढण्याचा निर्णय, ज्योती मेटे यांच्याकडनं भूमिका स्पष्ट। काँग्रेस शिवरायांना आणि बाळासाहेब ठाकरेंना मानत नाही काँग्रेसची भूमिका, दलित विरोधी मिलिंद देवरांची टीका, तर कोण मिलिंद देवरा, संजय राऊतांचा सवाल। अजित पवार आणि हर्षवर्धन पाटलांमध्ये डिनर डिप्लोमसी, अजित पवारांचं सहकुटुंब हर्षवर्धन पाटलांकडे स्नेहभोजन। लोकसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे दिसणार नाहीत, वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांचा दावा। पुण्याच्या कडूसमधील दक्षिण फाउंडेशन संस्थेतील 60 विद्यार्थ्यांना जेवणातनं विषबाधा, 10 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक। आमचं सरकार आल्यानंतर अग्निवीर योजना बंद करणार, सर्वांना पेन्शन लागू करणार, बिहारमधील सभेत राहुल गांधींची घोषणा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहे एनबीसी बेअरिंग्स। लांब पळण्यासाठी